एकनाथ शिंदे हांका फुडारपण पदावेल्यान काडून उडोवप ही गजाल आक्षेप करपासारकी। शिवसेनेन अशी कृती करपाक जायनाशिल्ली। तांचो तो निर्णय चुकीचो आसा। ह्या नोटिशीचेर आमी रितसर जाप दितले। आमी आजय शिवसैनीक आसा। जनतेची दिशाभूल करपाचे कारस्थान चल्लां म्हण सावंतवाडीचो आमदार दीपक केसरकर उलयला। पक्षात प्रतिज्ञापत्र ना तर मोगाचें नातें आसा। आमकां उद्धव ठाकरेचो आजय आदर आसा। आमचे कडेन तांच्या आरोपाक उत्तर ना अशें ना, पूण आमी तांकां उतर दिवचे नात, कारण हें भावनीक नातें आसा म्हण केसरकर हांच्यांनी मुखार म्हळां। आरडीएक्स गोवा ब्युरो रिपोर्ट। सभागृहाचे नेते आतमध्ये गेल्यानंतर ते कामकाज ताबडतोब थांबवायला लागतं आणि जोपर्यंत सभागृहाचे नेते तिथं स्थानबद्ध होत नाही तोपर्यंत पुढचं कामकाज चालत नाही, एवढं या पदाला महत्त्व आहे। आणि म्हणून अनेक वेळेला ज्या वेळेला सभागृहाच्या नेत्यांचा अपमान होतो त्यावेळेला त्यांच्यावर हक्कभंगाची कारवाई सुद्धा केली जाते, कारण सभागृहाचं कामकाज चांगलं चालावं या दृष्टीने या पदाची नियुक्ती असते। आणि ते केवळ एका पक्षाचे नसतात तर संपूर्ण सभागृहामध्ये जेवढे पक्ष आहेत त्या सगळ्यांचे रिप्रेझेंटेशन ते सभागृहाचे नेते म्हणून करत असतात। त्याच्यामुळे हा एक वेगळा दर्जा असतो। आपल्याला माहिती असेलच की पार्लमेंटमध्ये वेगळी प्रथा आहे। ही प्रथा महाराष्ट्रामध्ये आहे की विधान परिषद किंवा विधानसभेमध्ये दोन्हीपैकी कुठेही तुम्ही निवडून आला तरी तुम्ही विधानसभेचे किंवा त्या सभागृहाचे नेते होता। दुसरी गोष्ट अशी आहे की आम्ही जरी चॅलेंज करत असलो तरी दुसरी गोष्ट अशी आहे की पक्ष जो हे केलेला असतो, रजिस्टर केलेला असतो सभागृहामध्ये, त्याचा नेता हे जे निवडून आलेले सगळे आमदार असतात त्यांनी एक पत्र आणि सह्या करून आपल्याला पाठवायचं असतं अध्यक्षांकडे, आणि ते जे पद असतं हे पद त्या ठिकाणी त्यांचं कायम असतं। आणि म्हणून तो सुद्धा जो प्रयत्न झाला नेतेपदी त्यांना काढण्याचा तो चॅलेंज करण्यात आलेला आहे। तो चुकीचा निर्णय असल्याचं आमचं म्हणणं आहे। आणि याच्या विरोधामध्ये जे लोकांनी याचिका केलेली होती आमच्या डिस्क्वालिफिकेशनच्या संदर्भात ती लवकर घेण्याच्या संदर्भात त्यांनी जी विनंती केली होती ती सुद्धा फेटाळून लावल्याची आपल्या सगळ्यांना माहिती आहे। त्याच्यामुळे अशा तऱ्हेचे जे कृत्य केली जातात ती लोकशाहीला फारशी शोभादायक नाही, ही गोष्ट पहिली आहे। दुसरी गोष्ट अशी आहे की आमचे जे अनेक कार्यकर्ते आहेत जे वेगवेगळ्या पदावर आहेत त्यांच्याकडून ॲफिडेव्हिट करून घेण्याची एक मोहीम चालू आहे। आता पक्षाचे सदस्य असताना तुम्ही कुठले ॲफिडेव्हिट करायला लागत नाही, किंवा तुम्ही ते ॲफिडेव्हिट केली म्हणून तुम्ही दुसऱ्या पक्षात जायला कुठलंही बंधन नसतं। शेवटी एखाद्या माणसाला एखाद्या पक्षामध्ये राहायचं असेल तर त्याला एक प्रेमाचं बंधन बांधायला लागतं। आणि आम्ही आजपर्यंत समजत होतो की शिवबंधन हेच खरं शिवसेनेचं प्रेमाचं बंधन आहे, जे आज सुद्धा आमच्या हातात आहे, माझ्या हातामध्ये, आणि ही आम्ही बाळासाहेबांची आठवण म्हणून ते आमच्या हातात बांधलेलं आहे। आणि त्याच्यामुळे आम्ही आज सुद्धा सांगतो की आम्ही शिवसैनिक आहोत। हे प्रेमाचं बंधन हे बाळासाहेबांनी घातलेलं होतं। हे जे काय केलं जातं हे लोकांना केवळ दिशाभूल करण्याचं काम आहे, म्हणजे एकतर त्याच्यावर गैरविश्वास दाखवणं। दुसरी गोष्ट आहे की ज्यांना भेट सुद्धा मिळत नाही अशा लोकांना आता तुम्ही हे करायला लावणं। एका प्रकारे मी सर्व कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो की असं ॲफिडेव्हिट केल्यामुळे तुमच्यावर कुठलंही बंधन येत नाही। तुमच्यावर जर जबरदस्ती केली ॲफिडेव्हिट करा ते, परंतु शिवबंधन हे आपलं खरं नातं आणि ते नातं अजूनही काय आहे।